याच्या खाली वागल्याचा कडा का बोलतात ना ते पण सांगतो तुम्हाला. तर याच्या खाली बघा मला दिसतंय का ना मला माहीत नाही. जवळ आपण जाणार जाऊ थांबा जरा दाखवतो तुम्हाला इथून. हे बघा ती खाली ब्लॅक ब्लॅकमध्ये दिसते ना ती खप जशी आहे त्या खबेमध्ये ना म्हणजे राहण्याची गुंवा जशी आहे कातलाला खाली. तर त्याच्यामध्ये वागले राहायचे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की वागल्याचा कडा त्याला नाव पडलं असेल. तरी पण कमीच ही आहे गवत त्याच्यापेक्षा जास्त असतो. आणि आज बऱ्यापैकी ऊन आहे म्हणजे कालोख करतोय पाऊस वरती पण बऱ्यापैकी ऊन आहे त्याच्यामुळे जरा आम्हाला पण जरा ही झाले सोयीस्कर झाले जरा. हा येतो भाऊ गन्नार बोलीचा ते बघा कसा पडतो पाणी. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावावरून. तर मित्रांनो आता आम्ही सॅटरडे तारीख किती 28 रे. तर आज एक दिवसासाठी मी गावी आलो आहे खास व्हिडिओ बनवण्यासाठी. व्हिडिओच्या क्वालिटीबद्दल म्हणजे ही कमेंट केलेली खेकड्यांचे व्हिडिओ. तर त्याच्यामुळं मी बोललो मीच जातो गावी 1-2 दिवस अशी सुट्टी असते की आणि व्हिडिओ काढण्यासाठी. आज आम्ही आमचा ना म्हणजे आजचा दिवस आहे मी गावी आणि रात्री परत निघणार आहे. तर त्याच्यासाठी ना मी आज 2 भले कशाही झाले तरी व्हिडिओ करायचे आहेत मला. तर आज मी पहिलाच ना कुत्तरबडी झालो आहे. आमच्या इकडचा एक धबधबा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं असेल वागल्याचा कडा म्हणून. तर त्या धबधब्यावर जायचं आहे. धबधबा तुम्हाला पण दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा म्हणजे स्क्रिप्ट करू नका. तर मित्रांनो तिकडचा व्ह्यू आणि पावसाळ्यात कशा प्रकारे तिकडे पाणी वाढतो ना म्हणजे किती पाणी असेल आता ते पण तुम्हाला बघायला भेटेल. उन्हाळ्यात तुम्ही कुत्तरबडी तर बघितलीच असाल आम्ही बघितलीच असाल काहींनी बघितली आणि काहींनी नसेल पण बघितली. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर इकडे झाडं बघा किती झालीत. हे एवढी लगेच कशी काय वाढली. पाऊस कधीपासून पडतोय मे महिन्यापासून पाऊस पडतोय. मे महिन्याची सुट्टी होती गणपतीची सुट्टी होती माहिती नव्हती. बघा झाडं मित्रांनो भरपूर झाली. अंधेरा आज तीन मारशील पायावर जमा करायला. तर मित्रांनो हे बघा डुकरांनी केलेलं आहे जंगलामध्ये. आता ना बहुतेक ठिकाणी तुम्हाला ते ना म्हणजे नांगरणी केलेली भेटेल. हे बघा हे ना पावसाळ्यात ना आता गांडूळ वगैरे होतात ना त्याच्यासाठी ते खणले जातात. म्हणजे किडे वगैरे सगळे भेटतात ना आता कुजलेले असतात त्यात किडे बिडे वगैरे होतात. तर तेच खाण्यासाठी हे म्हणजे जंगली डुकर असतात ना ते हे करतात म्हणजे नांगर त्याच्या जे सुळा असतो ना पुढचा त्याच्याने खणतात ते म्हणजे माती अशी उकळली जाते त्याच्या पुढे सुळा असतात 2 ते आणि त्याच्याने ते खातात ते किडे वगैरे ह्यातले काढून. किडे म्हणा काही असेल ते त्यासाठी खणतात. पूर्ण बांध पण तोडतात कधी कधी. तर मित्रांनो अजून आम्ही होलाला पोचलो नाही पण आवाज बघा येतोय कसला पाण्याचा जबरदस्त एकदम. कारण का वरतून किती 3-4 होलांचं पाणी येतो ना रे आणि वरती कंटिन्यू पाणी चालू आहे होलांना पण त्याच्यामुळं नाही बघा इकडून सूर्यदेवाचं दर्शन होतेच आपल्याला झाडांच्या मधून. आवाज मस्त येतोय रे. खाली जायचं आपल्याला. कुठून जायचं इथून जाऊया सरळ. त्यांना कोलेरी वगैरे सर्व लागते. झाडं बिडं पण दाले बिले पडलेले असतात त्यातून काही समजत नाही. तर मित्रांनो आता आलो कुत्तरबडीवर. काय उन्हाळ्यात तर तुम्ही बघितलंच असाल कशा प्रकारे असतं पाणी इकडे. आता पावसाळ्यात तर बघा ह्याच्यापेक्षा पण जास्त असतो पण आज पाऊस नाही आहे त्याच्यामुळे जरा कमीच आहे त्या मानाने. उन्हाळ्यात तर बघितलं असाल इकडची कशी म्हणजे अवस्था असते आणि आता पावसाळ्याची बघा एक जबरदस्त एकदम. मित्रांनो हाच पाणी खाली सावित्री नदीला मिळतो निगडीला जाऊन निगडी खाडीला. आपल्याला जायचं आहे खाली तिकडे त्या साईडला. इथे आपला जो आम्ही व्हिडिओ करतो ना तो इथे खाली ढोव आहे गन्नार बोडीचा मोठावाला. तिथे पण मोठा खाडी आहे तो.
पाणी बघा काय फोर्स बघा पाण्याचा किती आहे. हो पावसाने कालं केले यायला नको तुम्ही आपले वाहन घेऊ. बाजूला बघा दोन्ही साईडला हिरवगार पूर्ण जंगल झालंय. पाहू शकता. मित्रांनो हा येतो तो गन्नार बोलीचा ते बघा कसा पडतो पाणी. गावात तुम्ही पण शकत नाही अशी परिस्थिती आहे आता. एवढा जोरदार म्हणजे वरतून फोर्सनी पाणी पडतो एवढ्या फोर्सनी पाणी वरतून पडतो पाहू शकता. मित्रांनो आपल्याला इथून आता उतरायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला आवाज येतोय का नाही मला माहीत नाही कारण पाण्याचा आम्ही एक्सटर्नल माईक नाही आणला आहे. माईक आहेत घरी पण ते मुंबईलाच राहिले नाही. एक आहे तर शुभमकडे आहे त्यामुळे आता माझ्याकडे माईक बिकचं काय नाही. तर मित्रांनो मला खाली जाताना म्हणजे भरपूर रिस्क आहे कारण का ना मी तुम्हाला उन्हाळ्याच्या वेळेला पण सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की खाली जाणे भरपूर रिस्क आहे. आता बघा तो वरती धबधबा पाहू शकता तेवढा जीव होतो चांगला आपल्याला तुम्हाला हे बघा दिसतोय. तर मित्रांनो पावसाचं पण वातावरण झालं आहे म्हणजे वरती काळा केला आहे पूर्ण तर काळे झालं तर मित्रांनो येणे म्हणजे जुनी जी पायवाट आहे ना त्या पायवाटीला पण झाडं बिडं म्हणजे ती छोटी झाले बिले पडलेले असतात आणि म्हणजे ना झाडे बिडे रुजलेले असतात पावसाला गवत वगैरे त्याच्यामुळे ना येणे थोडं मुश्किलच असतं. त्याच्यानंतर मग गणपतीच्या वेळेला नाही येतात किरव्याना खेकडे बिकडे पकडण्यासाठी तर त्यावेळेला थोडा रस्ता करतात आहे पण एवढा पण खास नाही कारण का कंटिन्यू आपण जसे वगैरे जातात ना धबधब्यांवर तिकडे रस्ते कसे आपल्याला बेने भेटतात म्हणजे स्वच्छ असतात म्हणजे थोडेफार तरी चालण्याच्या लायकीचे असतात. तर इकडे असं नाही आहे आमच्या इकडे आणि इकडे कंटिन्यू येत नाही कोण आले ना तरी कसे येतात माहिती आहे का खेकड्या पकडण्यासाठी खाली जातात पूर्ण खोलाला इकडून नाही जात ते खालूनच वर येतात इकडे कुठून जाऊन. तर मित्रांनो आणि आता आम्ही आलो ते वरतून आलो हा बघा खेकडा भेटलाय आणि त्याच्यात एवढी ताकद आहे की तो बघा काय करतो. अरे बारका आहेस बाबा. तर मित्रांनो आता आपल्याला लवकर खाली पोचायचं आहे आणि तिकडे ताकद वगैरे ना भरपूर म्हणजे शेवाळी बांधलेली आहे. मी एकदा दोनदा तरी होलपांड होतोय पण मला चालण्याची सवय आहे. चप्पल मुले जरा हे होते चप्पल त्या कापल्याला सहजासहजी नाही राहते काय जबरदस्त एकदम काय करतो.
तर मित्रांनो अजून आपल्याला खाली जायचं आहे. इथून तिथे जायचं आपल्याला खाली. हा बघा इकडे सर्व असाच आहे, कासलाचाच भाग आहे पूर्ण. भरपूर रिस्की असते बघा. या साईडला अजून तरी पाणी नाही आहे. त्याला लवकरात लवकर जायचं खाली. आपण उत्सुकता वाढलेली आहे धबधबा बघण्याची. पोहण्यासारख्या भरपूर जागा आहे तिकडे मित्रांनो, पण म्हणतात ना पर्यटक म्हणजे असं कोण येऊ शकत नाही इकडे. सदासाठी आमची येत ना उदास होते. भरपूर म्हणजे लांबचीच राहिली गोष्ट. पर्यटक इकडे कोण येऊ शकत नाही आता सदासाठी. तर मित्रांनो पूर्ण होलानी तर चालू शकत नाही, कारण का भरपूर रिस्की आहे चालणे. आता चालायला म्हणजे पाणी तर आहेच, आणि आणखीन जी शेवाली बांधलेली असते ना त्याच्याने पाय पण घसरतात, पडण्याची शक्यता असतेच जास्तीत जास्त. त्यामुळे रिस्क घ्यायचा नाही. बाजूने आता रस्ता काढलेला आहे इकडून जुनी वाट, ती डायरेक्ट आता खाली पोहोचेल आपल्या कड्याजवळ डायरेक्ट. तरी पण कमीच ही आहे गवत, त्याच्यापेक्षा जास्त असतं. आणि आज बऱ्यापैकी ऊन आहे. कालोख करतोय पाऊस वरती, पण बऱ्यापैकी ऊन आहे. त्याच्यामुळे जरा आम्हाला पण जरा ही झाले, सोयीस्कर झाले जरा जाणे. नाही तर पाऊस असताना तर भरपूर मग प्रॉब्लेम झाले असते. कारण का शूटिंग करायची आहे, त्याच्यामध्ये आणखीन चालायचं, छत्री धरायची, सर्व म्हणजे लयच प्रॉब्लेम होतो जंगलांमधून. तर मित्रांनो बघा दगडीवर आहे मी आता. अजून बघा इथून खाली उतरायचं रिस्की असतो इकडे येणे. म्हणजे आता इथला म्हणाला तर ठीक आहे, पण होलाने जाऊ शकतो, पण पावसाला प्लेस भेटतात. जाऊ दे इथून म्हणजे पाठोपाठ. तर मित्रांनो जस्ट आम्ही पोचलेलो आहोत. तर बघा धबधबा रस्त्याने आणली इकडून, आणि आता आम्ही जस्ट पोचलो. आणि आता बघा जबरदस्त ऊन पण पडला. पाऊस थोड्या बऱ्यापैकी तर आज नाहीच आहे म्हणावं. त्याच्यामुळे जरा आमचा सुकर असा प्रवास झाला या धबधब्यापर्यंतचा. जबरदस्त व्ह्यू पाहू शकता मागे. तरी पण मित्रांनो पाणी आहे ना भरपूर प्रमाणात कमीच आहे त्या मानाने, कारण का ह्याच्यापेक्षा जास्त असतं. आपल्याला वरतून येण्यासाठीच म्हणजे भेटलं नसतं, म्हणजे खाली उतरणंच नसतं झालं. त्या ज्या ठिकाणी आम्ही उतरलो ना त्या ठिकाणी उतरणंच झालं नसतं, एवढं पाणी असतं. तर बऱ्यापैकी म्हणजे पाऊस जरा कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे जरा पाणी पण कमी आहे बोलायला. आवाज येतो का ना माझा माहीत नाही तुम्हाला तुमच्यापर्यंत. तर मित्रांनो समजून घ्या, आता आपल्याकडे एक्सटर्नल माईक नाही आहे आणि पाण्याचा आवाज आहे ना जास्त आहे, म्हणजे ऑइस पाण्याचं जास्त आहे. मला व्ह्यू दाखवतो व्हिडिओमध्ये.
मित्रांनो हाच तो धबधबा आहे, त्याला वागल्याचा कडा बोलतात. कडा काहीतरी असं बोलतात, त्याला लक्षात नाही मला, पण दुसरा कडा वरतून मोजायला गेलं तर 1 2 3 असं ते किती होती ते मला पण आता लक्षात सांगायला लागेल, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ सांगितलं कधीतरी. पण आता ना वरती जो होता ना आपण जे पहिलाच बघितला, ज्याचं मी तुम्हाला व्ह्यू दाखवलं होतं, त्याला गन्नार बोडी बोलतात. त्याच्यानंतर याला वागल्याचा कडा बोलतात. दुसरा कडा पहिला कडा असं नावं आहे ते ना इकडे, त्याला वागल्याचा कडा बोलतात. कारण का ना याच्या खाली वागल्याचा कडा का बोलतात ना ते पण सांगतो तुम्हाला. तर याच्या खाली बघा मला दिसते का ना मला माहीत नाही, जवळ आपण जाणार आहोत. थांबा जरा दाखवतो तुम्हाला इथून. हे बघा ती खाली ब्लॅक ब्लॅकमध्ये दिसते ना, ती खप जशी आहे त्या खबेमध्ये ना म्हणजे राहण्याची गुंवा जशी आहे कातलाला खाली, तर त्याच्यामध्ये वागले राहायचे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की वागल्याचा कडा त्याला नाव पडलं असेल. कारण का त्याच्या खाली ना वागले राहायचं, तर वागल्यांचं जे हे असतं ना बिबटा, म्हणजे त्या आहेत ना कसं खतासाठी का काय मला पण नाही माहिती. तसंच बकरीच्या लेंड्या असतात, तर त्याच प्रकारे ना त्या वागल्यांच्या असतात ना ते गोणी भरून इथून घेऊन जायची. म्हणजे दुनियेची लोक सांगतात आम्हाला खतासाठी असतील का काय अनेक काय असेल कामं का औषधी असायच्या, तर मला पण ॲक्च्युली माहीत नाही. तर त्या इथून घेऊन जायच्या त्याच्यामध्ये जी गुंवा दिसते ना त्याच्यामध्ये वागले राहायचे भरपूर प्रमाणात. आता पण असतील, कारण का आम्ही मागच्या वेळेला ना मी खेकड्यांची व्हिडिओ होती, त्या खेकड्याच्या व्हिडिओमध्ये ना रात्रीचे ज्यावेळी नाईट हे करायला आलो ना नाईटमध्ये खेकडी पकडण्यासाठी, तर त्यावेळी मी आतमध्ये गेलेलो, त्यामध्ये पण वागले होते आतमध्ये. पण आत्ता काय माहीत नाही, जायला तर मला वाटतं नव्हतं यासाठी. तर मी एकदा बघतो ट्राय करून, कारण का आपल्या टॉर्च तर नाही आहे, बघू आपण ट्राय करून. दिवस तर आहे आता, तर त्यावेळी रात्री होती. तर मित्रांनो जबरदस्त व्ह्यू. आणि आमच्या इकडचा वागल्याचा कडा फर्स्ट टाईम मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे, कारण का त्यावेळी तो रात्री दाखवलेला पण काय दिसला नाही. आणि फर्स्ट टाईम यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये असेल मला वाटते दाखवलेला माझ्या दुसऱ्यांच्याकडून ते दाखवलं असेल आमच्या गावाकडच्या काय ॲक्च्युली मला पण माहीत नाही. हे दोघं आमचे बघा खेकडी पकडण्यात व्यस्त आहे तिकडे खाली परच्या आमच्या कुठे आहेत हे बघा दोघं जण. हे भेटली का नाही, दगडी उलटून खेकडी पकडता येते. जबरदस्त. आज पाऊस आहे बऱ्यापैकी, जरा चांगला आहे. मित्रांनो बघा हा आहे ना तो ढव आहे इथे, पण त्याच्यात पण पोहू शकत नाही. स्वतःचा राऊंड मध्ये ढव आहे इथे. बघा जबरदस्त पाणी पडतंय. आता आपल्याला बघा किती हे झालं आहे, शेवाली वाजत आहे, त्याच्यामुळे नाही पाय बसत नाही प्रत्येक आपल्याला. मित्रांनो ह्या बघा ह्या खबीच्या म्हणजे दोन वापरले आहेत खाली काढल्या खाली, ह्याच्यामध्ये वागले राहतात.
जबरदस्त एकदम होलपांडलो 3-4 वेळेला बघा इथंच किती वेळा चढण्याचा प्रयत्न केला 2दा-3दा आडवा झालो एकदा येताना पण आडवा झालो तिथं चप्पल बघा चप्पल कोणत्या आहेत माहिती आहे का तुम्हाला दाखवते लय महागातलं चप्पल आहे बघा आपल्या चप्पल कधी काढून ट्रेकिंग वगैरे तिथे जाऊ नका कारण का ना मी आता काय मला चप्पलच नव्हते त्याच्यामुळे मी आलो आहे आणि मला सवय आहे जरा एवढा काही मी येईन आहे तर पण असे कुठे बाहेर जात असतात ना तुम्ही जर कुठे ट्रेकिंग वगैरे याच्या धबधब्याच्या ठिकाणी तर तिकडे कातलाचा भाग जास्त प्रमाणात असतो म्हणजे पावसाळ्याच्या वेळेला ना तर म्हणजे ना घसरणे जास्त म्हणजे घसरणारच तुम्ही शेवाली बांधलेलीच असते पूर्ण रस्त्याला पायवाटा असतात त्या ठिकाणी पण त्या काळ्या दगडी वगैरे कातल वगैरे त्यांना शेवाली बांधलेलीच असते भरपूर प्रमाणात त्याच्यावर पाय चढण्याची जास्तीत जास्त शक्यता असते मित्रांनो बघितलं असाल तुम्ही आतमध्ये पण दाखवलं तुम्हाला कशा प्रकारे ती गुहा आहे म्हणजे ते इथं आहे त्याच्यामध्ये वागले आहे त्याच्यामुळे त्याला नाव पडलं वागल्याचं कडा 3-4 वेळा होलपांडलो जबरदस्त एकदम अरे 2दा आडवाच झाला तिथं वर चढताच नाही आलं बोलांड्या तर मित्रांनो आता वरती आलो आम्ही चोंड्यांमध्ये इकडे इथे जिथं भात शेती होती ना वरती पहिली त्या ठिकाणी वरती आलो म्हणजे आता करत नाही तिथे त्या ठिकाणी पोचलो म्हणजे असा पाडामध्ये आणि इथून अजून किती मिनटं लागतील आम्हाला घरी जायला तरी पण 15 मिनटं लागतील ना रे कसे तरी इकडून म्हणजे होलाने नाही आता आलो बाजूने आलो इकडे आणि जी सावरी गावातल्यांची तिथे पाण्याची लाईन गेली ना त्या पाईपलाईनच्या नंतर या रस्त्याने आलो वरती इकडे डायरेक्ट होलातून कड्यावरून डायरेक्ट इकडे वरतीच आलो कारण होलांवरती येऊ शकत नाही आणि आलोच पण नसतो अजूनपर्यंत चालतच असतो अजून तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा जे नवीन असेल आमच्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओ आले असतील त्यांची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल तर मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू आपण तोपर्यंत टाटा बाय बाय तुम्हाला काय बोलायचं आहे काय बोलायचं असेल तर बोलू शकता काय श्रवण नाही आहे काय बोलायचं चला मित्रांनो टाटा बाय बाय